राज्यस्तरीय बाल एकांकिका महोत्सव 21व्या कांकरिया करंडकची आज नगरमध्ये सुरुवात झाली आहे। माऊली सभागृहामध्ये या स्पर्धा संपन्न होत आहेत। नगरमधील नाट्य चळवळीला प्रेरणा देणारी कांकरिया करंडक बाल नाट्य स्पर्धा नगरच्या माऊली सभागृहात सुरू झाली। बाल कलाकार या स्पर्धेची वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात आणि तो दिवस उजाडला। अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आज सकाळी या स्पर्धेचं दिमाखात उद्घाटन झालं। आदित्य घोडके या बालकलाकाराच्या हातून या स्पर्धेचं उद्घाटन झालं। अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अहमदनगरचे अध्यक्ष अमोल खोले हे यावेळी उपस्थित होते। त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला। पहिल्या वर्षी मी कांकरिया करंडकला उतरलो होतो आणि माझा सगळा ग्रुप घेऊन आम्ही रडत या स्पर्धेतून बाहेर पडलो होतो। एकही बक्षीस मिळालं नव्हतं आणि त्याच वर्षी ठरवलं होतं की पुढच्या वर्षी स्पर्धा पूर्ण पाहिजे आणि स्पर्धेत नेमकं काय घडतं हे पाहायचं। पूर्ण स्पर्धा सगळ्या कलाकारांना दाखवली आणि त्याचं सलग 5 करंडक पहिल्या क्रमांकाचे घेऊन गेले। ही ताकद आहे कांकरिया करंडकची आणि कांकरिया करंडकनी आज आमच्या ग्रुपमध्ये असलेले सर्व कलाकार, स्वप्नील मुळत असेल, पुष्कर तांबळे असेल, तुषार भांबरे असेल, हे सक्षम उभे आहेत आणि हा पाया आहे। या नाटकातला मुलगा कधीच वाया जाऊ शकत नाही। फक्त त्यांनी चांगले संस्कार आणि चांगल्या गोष्टी घेऊन बाहेर पडलं पाहिजे, हे कांकरिया करंडकने आम्हाला शिकवलं। आणि सलग बक्षीस घेतल्यानंतर आम्हाला कांकरिया सरांनी मॅडम जेव्हा ऑफिसला देखील बोललं, आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, त्यांना प्रचंड आनंद होता कारण गेले 10 वर्ष नगरला कधीच पहिलं बक्षीस भेटलेलं नव्हतं। या स्पर्धेसाठी मधुकर सोळसे, प्रदीप बोकरे आणि मयुरी असरगुडे हे परीक्षक म्हणून काम पाहत आहेत। आपल्याकडे परीक्षकही आलेले आहेत। एकांकिका सुरू झालेली आहेत। एकांकिकेचे वेगवेगळे विषय अत्यंत सुलभ रीतीने बाल कलाकार इथे मांडत आहेत। तर सर्व नगरकरांना मी विनंती करेल की आपल्या पाल्याला घेऊन पालकांनी सर्वांनी इथे नाटक पाहण्यासाठी यायचं। बाल एकांकिका पाहिल्यानंतर मुलांना जो आनंद मिळणार आहे, मुलांचं जो व्यक्तिमत्व विकास होणार आहे, त्यांचा जो कॉन्फिडन्स वाढणार आहे, त्यांना विविध प्रकारची माहिती पण मिळणार आहे आणि एक प्रकारची नाट्यशाळाच इथे आहे। तर याचा सर्वांनी जरूर लाभ घ्यावा। आणि उद्याचा जो बक्षीस वितरण समारंभ आहे तो संध्याकाळी 4च्या सुमारास होईल आणि त्या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला आपल्या नगरच्याच असणाऱ्या आणि सगळ्या देशभर प्रसिद्ध असणाऱ्या नंदिनी आणि अंजली गायकवाड यांच्या हस्ते ह्या बक्षीस वितरण समारंभ होणार आहे। नृत्य, नाट्य, गीत, संगीत या सगळ्या कला आता इथे एकत्र येत आहे। याचा संगम होत आहे की स्वर आणि शब्द जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक प्रकारचा जो काही माधुर्य निर्माण होतं, एक प्रकारचं संगीत निर्माण होतं। ते संगीत आपल्या मनाला भावत असतं, आपल्या जीवनाला समृद्ध करत असतं। तर अशा प्रकारे कलांचा आविष्कार अनुभवण्यासाठी, त्याची अनुभूती घेण्यासाठी, त्याचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी सर्व नगरकरांना मी आव्हान करते की आपण लवकर या। सकाळी 8 वाजल्यापासूनच बाल एकांकिका सुरू झालेल्या आहेत। दिवसभर बाल एकांकिका रात्री 8 वाजेपर्यंत चालणार आहेत आणि परत उद्या सकाळी 8 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत सातत्याने एकांकिका चालतील। आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांनंतर बाल एकांकिका पाहायला सुद्धा नगरकर आता गर्दी करतायत। पण आपण इथे आलो कसे? अरे काल रात्री तो वाघ, मला तर चक्करच आली। पण आपल्याला वाचवले कोणी? तू वाघ माझ्यावर हल्ला करणार इतक्यात त्या माकडाने त्याच्यावर उडी मारली। आपण ज्या माकडाला हाकलले त्या माकडाने? हो, त्या माकडाने वाघाशी जबरदस्त फाईट केली। पण एवढ्या मोठ्या वाघाला माकडाने कसे मारले? तो वाघ माझ्यावर हल्ला करणार इतक्यात त्या माकडाने त्याच्या डोळ्यावर लाईट मारली। वाघाला पाहून मला तर चक्करच आली। म्हणजे माकडाला पळण्यासाठी आपण त्याच्या डोळ्यावर लाईट मारली आणि वाघाला पळण्यासाठी माकडाने त्याच्या डोळ्यावर लाईट मारली। चिंटू, मला भीती वाटते रे। घाबरू नकोस, राम राम म्हणे। हनुमानाची नाही, रामाची आठवण काढ, रामाची। अरे चिंटू, एकदा मागे वळून तर बघ। काय रे?
बरे झाले, हॅपीने शेकोटी पेटवली. प्रतिनिधी प्रतीक शिंदे, जीवन न्यूज.